ही राहुल महाराजांची गाडी आहे, याला अँबेसिडर का पद्मिनी म्हणतात. मला सो हाय गाइज, गुड मॉर्निंग. मी निलेश, निलेश बांबाडेकर ब्लॉग्समध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. आज रविवार आहे आणि ॲज युजल आपण जसं मी का म्हणजे कालच ब्लॉग स्टार्ट केला होता, ॲक्च्युली हा दुसरा ब्लॉग आहे. आपण आलो आहोत कुडाळला आणि कुडाळला म्हणजे माझ्या गावी आलो तिळसे बांबाडेला. सो ते कारण जे मी तुम्हाला काय सांगितलं, आज जत्रा आहे आमच्या गावची आणि त्यासाठी मी आलेलो आहे फर्स्ट टाईम. जत्रा आपली दुपारपासून चालू होणार आहे आज. सो सकाळी आपल्याकडे थोडा वेळ होता तर म्हटलं आपण एक इथे राहुल महाराजांचा मठ आहे, मी एक दोन वेळा इथं आलो होतो. सो म्हटलं आपण पण पुन्हा एकदा जाऊया आणि एक ब्लॉग बनवूया. सो जेणेकरून माझ्याप्रमाणेच इतर ज्यांनी कोणी हा ब्लॉग म्हणजे हा मठ कधी कधी पाहिला नसेल ते बघू शकतील. सो माझ्या मागे आता तुम्ही बघू शकता राहुल महाराज म्हणजे श्रीक्षेत्र पिंगुळी राहुल महाराजांचं मठाचं बोर्ड आहे. इथून एंट्री आहे हायवेपासून, म्हणजे बॉम्बे गोवा हायवेपासून हार्डली 1.5 किलोमीटरच्या डिस्टन्सवर आतमध्ये तुम्हाला तुम्ही येऊ शकता. स्वतःच्या गाडीने किंवा रिक्षाने पण येऊ शकता जर तुम्ही कुडाळमध्ये असाल तर. सो मी आता जी स्कूटी काल तुम्हाला सांगितली त्या स्कूटीने आलो आहे मी आणि अक्षरा. सो आता आपण जाऊया आणि बघूया आपल्याला आतमध्ये मठामध्ये काय काय बघायला मिळतं. खूप छान प्लेस आहे, प्रेक्षणीय स्थळ तर आहेत आणि अध्यात्म स्थळ पण आहे. सो आपण जाऊन बघूया मठामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतं. सो लेट्स गो. सो आतमध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला हा असा आतला परिसर दिसेल. आतमध्ये पूर्ण म्हणजे पत्र्याचं आणि ह्याचं म्हणजे व्यवस्थित त्यांनी स्ट्रक्चर उभं केलं जेणेकरून तुम्हाला ऊन किंवा पावसापासून त्याचं रक्षण होईल. म्हणजे भाविक जेव्हा इथे येतात दर्शनासाठी तेव्हा त्यांना ऊन किंवा पावसाचा त्रास होणार नाही, तुम्ही आरामकेसात इथे येऊ शकता. गाडीसुद्धा इथे तुम्ही पार्क करू शकता, टू व्हीलर किंवा फोर व्हीलरने आला तरी. मी जरा आता बाहेरच पार्क केली आहे. सो इथून आता आपल्याला आतमध्ये एंटर करायचं. सो लेट्स गो. सो इथून तुम्ही चालत आल्यानंतर एक 5 मिनटं परमपूरच्या राहुल महाराजांचं असं हे लिहिलेलं आहे आणि हा समोर गेट आहे. सो या गेटने आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. सो असं हा कम्प्लीट तिथला रस्ता आहे आणि मग हे समोर मठाचं एंट्री गेट आहे. सो लेट्स गो आतमध्ये जाऊ आता. पुरे असं पूर्ण असं चिरेबंदी असं आहे. सो इथे येताना तुम्हाला पाणी पाय धुवून जायचे आहेत खाली पाण्यामध्ये, समोर लिहिलेलं आहे. आणि कुठल्याही मठात किंवा तुम्ही मंदिरात आल्यानंतर एक तुम्हाला म्हणजे जी शांती मिळते किंवा जे शांतता अनुभवायला मिळते तेच तुम्हाला इथे मिळेल. सो इथे म्हणजे औदुंबराचं झाड आहे जे तुम्हाला मिळेल. सो इथे त्यांनी ती माहिती पण लिहिली आहे औदुंबराच्या झाडाची, ज्याला आपण प्रदक्षिणा पण घालू शकतो घालून. आणि आता आपण मठात जाऊया. सो इथे समोर एक स्टेज उभा केला आहे जेणेकरून जे काही त्यांचे काही कार्यक्रम असतात म्हणजे या मठातले ते इथे समोर स्टेजवर होतात. आणि हे समोर असं मंदिर आहे मठाचं. सो आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया. सो हा राहुल महाराजांच्या मठाचा एंट्रन्स म्हणजे एक्झॅक्ट मेन गेट आणि या गेटमधून जाऊन तुम्हाला आता दिसत असेल राहुल महाराजांची मूर्ती. सो आतमध्ये जाऊन आपण आता दर्शन घेऊया. फार सुंदर अशा प्रकारे त्यांनी सगळं कन्स्ट्रक्ट केलं. सो चला जाऊया. सो आता आपण आतमध्ये जाऊया. सो हे आहेत राहुल महाराज. यांना माझे काका जे मुंबईला असतात सुरेश बांबर्डेकर, त्यांनी पाहिले
असं म्हणजे लोकांनी पाहिलं, म्हणजे आपण म्हणतो ना आपण साईबाबा म्हणा किंवा कोणी देव यांना आपण पाहिलं नाही, पण यांना जे जुने जाणते लोक आहेत म्हणजे जे 60-70 दशकातले 50-60 दशकातले त्यांनी पाहिलेलं आहे. सो ये राहुल महाराजांची मूर्ती. नंतर ही तुम्हाला इथे पालखी बघायला मिळेल राहुल महाराजांची. या पालखीमधूनच म्हणजे जे जेव्हा या मंदिरातले कार्यक्रम असतात तेव्हा या पालखीला खूप महत्त्व असतं, आणि मग ही पालखी मंदिराभोवती आणि गावाभोवती प्रदक्षिणा करते. त्यानंतर राहुल महाराजांचा एक पुत्रा होता जो त्यांचा खूप हे होता, त्याचं एक स्ट्रक्चर म्हणजे प्रतिकृती उभारली आहे. त्यानंतर समोर तुम्ही बघू शकता राहुल महाराजांचा एक जुना फोटो, त्यांच्या शिष्यांसोबत. नंतर श्री आदिनाथ त्यांची मूर्ती, आणि संत राहुल महाराजांची मूर्ती. तर इथे तुम्हाला देवी माऊलीचं पण मूर्ती बघायला मिळेल. सो इथे संत राहुल महाराजांचे बरेच सारे फोटोज आणि त्यांच्या म्हणजे शिष्यांसमोर त्यांचे बरेचसे फोटो बघायला मिळते. सो इथे सारे सुद्धा खूप फारचे फारे फोटोज आहेत. आणि ही आहे राहुल महाराजांची समाधी. इथे दर्शन काढलं ना त्यांनी समाधी घेतली. ही आहे समाधी राहुल महाराजांची. सो खूप शांतता आणि खूप जसं म्हटलं तुम्हाला मंदिरात आल्यानंतर जे पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात सेम त्याच पॉझिटिव्ह वाईब्स तुम्हाला या मठात आल्यानंतर मिळतील. सो आतला मंदिराच्या आजूबाजू हा परिसर आहे मठाच्या आजूबाजूचा. सो अतिशय सुंदर असं मस्त अमेझिंग. आणि हे इथे साजरे होणारे सण जे दरवर्षी हनुमान नवमी म्हणा रामनवमी आषाढी एकादशी हे सण इथे साजरे होतात आणि कुजागरी पूर्णिमेला राहुल महाराजांची जयंती. सो गाईज आता मंदिरात म्हणजे मठामध्ये दर्शन घेतल्यानंतर आपण इथल्या आजूबाजूचा परिसर पण जरा एक्सप्लोअर करूया. ही म्हणजे मठामध्ये असलेली विहीर आहे जी आता बंदिस्त आहे, म्हणजे इथल्या माणसा त्या मंदिरातल्याच कामांसाठी यूज होतो, म्हणजे काही पिण्यासाठी म्हणा किंवा मंदिरातली काही छोटी मोठी कामं असतील त्यासाठी. त्यानंतर इथे तुम्हाला समोर 2-3 मंदिरं दिसतील, त्यापैकी हे गौरीशंकर मंदिर आहे. आणि सो पहिल्यांदा आपण गौरीशंकर मंदिराचं दर्शन घेऊया. सो सगळ्यात पहिले शंकराच्या मंदिरात तुम्ही जसं म्हणता तुम्हाला कासव आणि नंदी आणि त्याच्यानंतर शंकराची पिंड हे तुम्हाला दिसतं. सो त्याचप्रमाणे ही आहे शंकराची पिंड. समोर
शंकराचा मुकुट जो सणांच्या वेळी इथे परिधान केलेला असेल आणि बाजूला शेषनागाची मूर्ती, त्यानंतर तिथे रावण महाराजांच्या शिष्यांचा फोटो वगैरे, समोर रावण महाराजांची फोटो. सो बरेच सारे फोटो रावण महाराजांचे, त्यांच्या तरुणपणातले किंवा जसं त्यांनी जे मोठे मोठे होतील त्यापासून तुमच्याकडे बरेच सारे फोटो समोर इथे बघायला मिळतील. गणरायाची मूर्ती सुद्धा आहे, सुंदर अशी गणरायाची मूर्ती. सो गाईज, अक्षरा माझ्यासोबत आहे, तिचा हट्ट आहे की मी एक छोटासा ब्लॉगमध्ये बोलतो. सो ती करते, सो हे घे. आता पहिल्यांदा बोलली मी करते आणि आता दिलं तर नाही म्हणते. सो हे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, सो त्याचं पण आपण दर्शन घेऊया. सुंदर अशी विठ्ठल रखुमाईचे मंदिर, जी तुम्हाला जनरली विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मंदिरात बघायला मिळते. मग तुम्ही ते वडाळ्याला जावा किंवा पंढरपूरला जावा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. पुन्हा एकदा इथे राहुल महाराजांचा फोटो, राहुल महाराजांचा आवडता एक अभंग लिहिला आहे, दिन ब्राह्मणा दिले गुरुने कुंभक सुवर्णाचा, उपटुनी वेल घेवड्याचा. खूप सुंदर असं मंदिर विठ्ठल रखुमाईचं. सो शंकर आणि विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला इथे राईट साईडला जाण्याचा मार्ग दाखवला आहे, जिथे दत्त मंदिर आणि जी रावण महाराजांची गादी आहे, खुली आहे, तिथे पण जाऊन दर्शन घेऊया. सो इथून समोरून गेटमधून बाहेर जायचं आपल्याला. इथून जाऊन आपण दर्शन घेऊया. समोर ते दत्त मंदिर आहे, सो लेट्स गो. सो मग असे बाहेरून येताना जे आपण बघितलं, म्हणजे सुरुवातीलाच जे दत्त मंदिर आहे, सुरुवातीलाच आहे म्हणजे मठात जाण्यापूर्वी, सो हे असं मंदिर आहे. सो जाऊया आतमध्ये आणि त्यांच्या गादीचं दर्शन घेऊया. सो ही राहुल महाराजांची गाडी आहे, याला अँबेसिडर का पद्मिनी म्हणतात मला एक्झॅक्टली माहीत नाही. म्हणजे ही गाडी 1950-60 साली ते जेव्हा हयात होते आय थिंक तेव्हा वापरायचे. पद्मिनी म्हणतात या गाडीला, तुम्ही सांगू शकता मला एक्झॅक्टली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या गाडीला काय म्हणतात ते. तुम्ही बघू शकता इथे समोर लिहिलेलं आहे की ही रावण महाराज वापरत असलेली गाडी आहे, जी महाराजांनी पंढरपूर, गाणगापूर, गरुडेश्वर इतर क्षेत्रात प्रवास केला आणि क्षेत्र पिंगुळीला अर्पण केलेली आहे. गाडीचा नंबर वगैरे सगळं. सो आता आपण दत्त मंदिरात जाऊया आणि मग स्वामींच्या रूमची, म्हणजे त्यांचं जे गादी आहे, त्याचं दर्शन घेऊया. सो हे आहे श्री दत्त मंदिर, ते सुद्धा तुम्हाला सगळ्यात पहिले कासवाचं दर्शन होईल आणि त्यानंतर दत्त आणि गणपती बाप्पा सोबत राहुल महाराजांचा फोटो, त्यांचे शिष्य आणि शंकराची मूर्ती. सो खूप सुंदर असं दत्ताची मूर्ती आणि गणरायाची मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळेल. सो आता आपलं दत्त मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपण अण्णा महाराजांच्या जी गादी आहे तिकडे दर्शन घ्यायला जाऊया. त्यासाठी आपण इथून वरून जायचं पायऱ्यां थ्रू.
आमका म्हणजे पहिल्यापासून आमका कायच माहिती नाही राहुल महाराजांचा असे असत असे माझं भाऊ आहे ते.